बांद्रा मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शेतकरी मित्र विक्की शिंदे. आणि आज मी ज्या विषयावर बोलणार आहे, ज्या पिकाविषयी बोलणार आहे, तर त्या पिकाचं नाव म्हणलं तर सोयाबीन. तर सोयाबीन लागवड ह्या वर्षी 2020-21 मध्ये भरपूर प्रमाणात लागवड झाली आहे. आपण समजा घरोघरी लागवड झालेली आहे असं सुद्धा म्हणू शकतो. तर भरपूर प्रमाणात लागवड झालेली आहे. तर त्याचं मागचं कारण तर आपल्या सर्वांना माहीत आहे, सोयाबीनच्या ज्या बाजारभावामुळे भरपूर अशी लागवड झालेली आहे. आणि त्यामध्ये भरपूर अशा गोष्टी पण आहे की त्यामुळे भरपूर शेतकरी हे सोयाबीन लागवडीकडे वळत आहेत. तर त्याचं समजा प्रथम हे म्हटलं की रिझन म्हटलं तर सोयाबीन लागवड जेव्हा आपण करतो, तर त्याच्यानंतर सोयाबीन लागवड आणि कपाशीचं आपण जरा कंपॅरिझन केलं तर आपल्याला कपाशीमध्ये भरपूर असा खर्च देखील दिसतो. उत्पन्न भरपूर आहे पण भरपूर असा खर्च, मेहनत, या सगळ्या गोष्टी दिसत असतात. आणि त्यानंतर सोयाबीन लागवडीचा जर विचार केला तर आपल्याला सोयाबीन लागवडीमध्ये मेहनत देखील कमी होते, खर्च कमी लागतो आणि उत्पन्न देखील चांगलं होतं. आणि प्लस गोष्ट सोयाबीन लागवडीची अशी एक असते की आपण सोयाबीन लागवड केल्याच्या नंतर कांदा लागवड, गहू लागवड, गहू पेरणी, असे भरपूर बाजरीची पेरणीसुद्धा आपण करू शकतो. तर अशा भरपूर दुबार पिकाची आपण निवड करू शकतो. तर त्यानंतर त्यामधूनही चांगलं उत्पन्न देऊशील. लागवड आपण मागच्या वेळेस पण केलेली होती आणि पारंपरिकरित्या जी सोयाबीन लागवड आपण करतो तर त्यापासून थोडीशी वेगळी केली होती, तरीही आम्हाला त्याचा चांगला उतारा देखील मिळाला की समजा चांगलं जेवढं आम्ही अपेक्षा केली होती त्याच्यापेक्षाही भरपूर उत्पन्न भेटलं. आणि मागं म्हणजे मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही शक्यतो बघितलेला असाल, आणि बघितला नसेल तर तुम्हाला आय बटनवर मिळून जाईल आपला व्हिडिओ. आणि तुम्हाला आय बटनवर नाही मिळाला तर खाली लिंक देखील आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आणि डिस्क्रिप्शनमध्ये जरी नाही मिळाला तरी शेवटी तुम्हाला त्याचं एक हे मिळून जाईल की त्या फोटोवर टच करून तुम्ही आपला तो व्हिडिओ बघू शकता. तर चला तर सोयाबीन लागवड, तर आम्ही सोयाबीन लागवड मागच्या वेळेस जशी केली होती, यंदा आम्ही एक प्रयोग, नवीन प्रयोग म्हणून एक सोयाबीन लागवड देखील करेल आहे की तुम्ही ह्या बाजूला बघू शकता की आम्ही मधलं जे अंतर असतं ते आम्ही 2 फुटापर्यंतचं घेतलेलं आहे. आणि जी टोकन पद्धती असते की त्यामधलं अंतर आम्ही जवळजवळ 1 इथेपर्यंत आडं उभं घेतलेलं आहे, की झाडाचं उभं आणि आडं अंतर हे आम्ही 1 इथेपर्यंत घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याचं कारण समजा तुम्ही म्हणसाल की या अशी लागवड का केली, तर यामध्ये सुरुवातीला माझं प्रथम तर सर्वात महत्त्वाचं जे मला वाटतंय की तुम्हाला समजा सोयाबीन लागवड हे असं एक पीक आहे की तुम्ही जेवढा तिला एरिया देसाल, की समजा जेवढं तुम्ही तिला वाढण्यासाठी मोकळं वातावरण देसाल तेवढं ती उत्पन्न तुम्हाला भरपूर देईल. आणि वारं जेवढं तुमच्या झाडाला लागतं राहिलं तेवढं उत्पन्नात फरक तुम्हाला दिसू येईल. आणि आपण जे पारंपरिकरित्या सोयाबीन पेरणी करतो तर त्यामध्ये खूप वेळेस असं होतं की सोयाबीन हे दाटले जाते आणि त्यामुळे भरपूर ह्या शेंगा लागत नाही, आणि काही झाडं जे समजा कमी कालावधीत उगतात समजा एखाद्या वेळेस दबल्यामुळे, तर त्याला खूप अशी अडचण येते, कारण सोयाबीन लागणं हे खूप कठीण जात असतं त्या झाडांना, त्यामुळेही आपल्या उत्पन्नात भरपूर अशी घट होते. आणि अशा पद्धतीने जर आपण लागवड केली की भरपूर असा त्याला क्षेत्र देखील मिळून जात असतं, आणि त्यानंतर वाराही खेळत जात असताना शेवटचं समजा सांगायचं झालं तर मेहनत करण्यासाठी खूपच चांगली आहे ही सोयाबीन लागवड पद्धत, की खूप असं अंतर कापलं जातं. आपण जेव्हा सोयाबीन काढणी करत असतो त्यावेळेस भरपूर अशा जलद गतीने आपण सोयाबीन सोंगू शकतो, हे एक म्हणजे अनुभवातून सांगत आहे मी, कारण आम्ही जे मागच्या वेळेस टोकन पद्धतीनेच लागवड केलेली होती तर त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं समजा उत्पादन देखील मिळालं. की आम्ही समजा तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही 20 गुंठ्याची लागवड केलेली होती आणि त्यामध्ये आम्हाला 10 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळालं. आणि त्यानंतर भरपूर भाऊंचे देखील मॅसेज, कमेंट आणि फोन देखील आले की
कसं कशा पद्धतीने केलं तर आता ही एक विस्तारपणे माहिती आणि आपल्याला पुढं कळेलच. यामधून आपल्याला प्लस उत्पन्न भेटतं की मायनसमध्ये जातो. तर अजूक भरपूर अशी माहिती आहे सोयाबीन लागवडीबद्दल, तरी ती ह्या व्हिडिओत शक्य नाही देणं, कारण जास्त मोठा व्हिडिओ कोणी बघत नाही आणि माझं यूट्यूबवर खूप कमी समजा सपोर्ट मिळतोय मला त्यामुळे. आणि नक्की तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओत तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळेल. आणि आपली नक्की व्हिडिओ बघा आणि चला तर मग भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम म्हणतो.